डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन y इज इक्वल टू कॉस स्क्वेअर एक्स स्क्वेअर या फंक्शनचा इथं आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा आहे. तर तो बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं फंक्शन y इज इक्वल टू कॉस स्क्वेअर एक्स स्क्वेअर हे आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल. तर बघा y इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स स्क्वेअर रेज टू स्क्वेअर, म्हणजे हा कॉस एक्स स्क्वेअरचं काय तर स्क्वेअर आहे. तो आपल्याला या पद्धतीने आपल्याला इथं लिहिता येईल. तर बघा आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहिती आहे तर फॉर्म्युला, तर इथं आता आपल्याला डीवाय बाय डीएक्स फाइंड आउट करायचं आहे याचा. तर डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह, तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे एक्स रेज टू एन इज इक्वल टू एन एक्स एन मायनस वन. तर हा फॉर्म्युला इथं यूज करायचा आहे. इथं एक्स च्या ऐवजी कोणती टर्म आहे तर प्रॉब्लेम मध्ये बघा एक्स इज इक्वल टू काय आहे तर कॉस एक्स स्क्वेअर ही टर्म आहे. तर इथं एक्स ऐवजी कॉस एक्स स्क्वेअर घ्या, म्हणजे बघा डेरिव्हेटिव्ह इथं काही ना आपल्याला. तर हा फॉर्म्युला यूज करा टू टू इंटू बघा, तर इथं एक्स ऐवजी कॉस एक्स स्क्वेअर घ्या, कॉस एक्स स्क्वेअर कॉस एक्स स्क्वेअर आणि एन मायनस वन टू मायनस वन अशा पद्धतीने डेरिव्हेटिव्ह बघा बघा टू मायनस वन. आणि बघा हे फंक्शन बघा इथं एक्स सोडून टर्म आहे, तर म्हणून इथं काय घ्यायचं एक्स सोडून कॉस एक्स स्क्वेअर आहे, म्हणून परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं इथं, परत इनटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन कॉस एक्स स्क्वेअर. कॉस एक्स स्क्वेअरचा परत इथं डेरिव्हेटिव्ह घ्यावं लागेल आपल्याला अशा पद्धतीने. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स स्क्वेअर अशा पद्धतीने परत त्याचा डेरिव्हेटिव्ह येईल. तर बघा आपल्याला इथं काय मिळेल तर टू इंटू कॉस एक्स स्क्वेअर टू मायनस वन इथं वन राहील आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स स्क्वेअर. तर इथं बघा परत या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. तर बघा टू इंटू कॉस एक्स स्क्वेअर, तर या फंक्शनचं परत इथं काय घ्या डेरिव्हेटिव्ह घ्या. तर इथं परत याचा डेरिव्हेटिव्ह काय बघा कॉस एक्स स्क्वेअर, कॉस एक्स चा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे. तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स इज इक्वल टू मायनस साइन एक्स. हा फॉर्म्युला इथं यूज करायचा आहे. कॉसचं डेरिव्हेटिव्ह काय आहे तर मायनस साइन एक्स आहे, म्हणून मायनस साइन एक्स ऐवजी काय इथं एक्स स्क्वेअर, तर इथं एक्स ऐवजी एक्स स्क्वेअर आला म्हणून परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ ही टर्म बघा ही टर्म एक्स सोडून आलेली म्हणून याचा परत डेरिव्हेटिव्ह घ्या. तर एक्स स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर अशा पद्धतीने, म्हणजे बघा इज इक्वल टू आपल्याला उत्तर काय मिळेल तर मायनस टू कॉस एक्स स्क्वेअर इंटू साइन एक्स स्क्वेअर बघा इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे. तर तो किती आहे 2x. तर बघा इज इक्वल टू बघा तर मायनस टू इंटू टू 4. तर बघा आपण या टर्मला, तर ही टर्म बघा टू कॉस साइन एक्स स्क्वेअर कॉस एक्स स्क्वेअर आपल्याला इथं फॉर्म्युला माहिती आहे. तर काय फॉर्म्युला आहे तर साइन टू एक्स इज इक्वल टू टू साइन एक्स इंटू कॉस एक्स. हा फॉर्म्युला इथं यूज करायचा आहे. या फॉर्म्युलाचे यूज करून इथं काय बघा तर मायनस साइन 2x स्क्वेअर ही टर्म मिळेल बघा, तर इंटू 2x अशा पद्धतीने हा डेरिव्हेटिव्ह मिळेल. तर इज इक्वल टू उत्तर काय मिळालं आपल्याला मायनस टू एक्स साइन 2x स्क्वेअर. बघा अशा पद्धतीने हा डेरिव्हेटिव्ह आपल्याला इथं मिळालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम इथं आपल्याला सॉल्व्ह करता येतो. तर उत्तर काय मिळालं मायनस 2x इंटू साइन 2x स्क्वेअर.